बोलवणं झालं, मित्रमंडळींना बोलवणं झालं आणि मग अशा वेळेला नॅचरली लोक चौकशी करतातच ना, म्हणजे नवरा मुलगा काय करतो किंवा का तर तो कुठे राहतो, तुम्ही समजू शकताय ना मला काय म्हणायचंय. आणि मग काय म्हणतील लोक, मुलगी कुठे राहते, कशी राहते? वहिनी प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, आपण सगळेच जण मुलांच्या सुखाचाच विचार करतोय. बर, मध्यंतरी नेहानी अजयला फोन करून एका फ्लॅट विषयी सांगितलं होतं. काय ग नेहा, तू बोलली होतीस ना अजयला त्या फ्लॅट बद्दल? हो, अहो भाडंही कमी होत आणि अजूनही काही थोडंफार करता आलं असतं, कारण हिच्या मैत्रिणीच्या ओळखीतला फ्लॅट होता. मी अजयला समजवण्याचा प्रयत्न करीन, पण माझी खात्री आहे अजय जे काही करेल ना ते स्वतःच्या मेहनतीवर. बर, तुम्ही लवकरच अजयशी बोलून घ्या, म्हणजे आता फार दिवस थांबणं बरं नाही ना. बर, मी घेईन बोलू. बरं वहिनी, आम्ही येऊ आता. असं काय, आलाच तर जेवून जा ना. नाही कुकर लावते, पटकन होईल सगळं. नाही वहिनी, तुम्ही आराम करा. आता कसं आहे, लग्नाचा मुहूर्त काढू आणि मगच येऊ ना जेवायला. नेहा, तू येतेस आमच्या बरोबर की इथेच थांबणार आहेस? आलेच. काकू, हो काकू, झालं का जेवण? अरे पाहुणे आलेत. वहिनी, माझे मम्मा पप्पा. हो का, नमस्कार. नमस्ते. मग नेहाला पाठवा आता आमच्याकडे लवकर, आम्ही वाट पाहतोय सगळे. अगं, त्यांना जरा हळदी कुंकू लाव ना. बर. चला मग आता आमच्या घरी चला, आम्ही इथेच राहतो शेजारी. नाही, नंतर कधीतरी. नेहा, पुन्हा आलीस की आमच्याकडे घेऊन यायचं हो आई बाबांना. हो चला वहिनी, येतो आम्ही. आई, मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचं वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या? नेहा आले. आई, मी येते. होय काकू, येते. सावकाश जाग. हो हो. मग काय काकू, कधी उडवता लग्नाचा पार? बघूया. आता काय करायचंय? आता आपण ड्राय स्टफिंग दुसरं काय करणार आपण? आपण ह्याच्यात मेयोनीज न टाकता बाकीचे सगळे साहित्य टाकायचे. अच्छा, हे सगळं. रितू, माझा तर विश्वासच बसत नाहीये. म्हणजे अगं बहिणी, आमचं लग्न व्हावं म्हणून किती प्रयत्न करत होते आणि ते सगळं करताना ती शिवच्या आम्हाला माहिती पुरवते. नाही, मला नाही वाटत. गौरी, खूप चांगली आहेस तो, म्हणून तुला सगळं जगच चांगलं दिसत. पण शिव उगाच बोलला असेल का? त्याच्यावर विश्वास नाहीये का तुझा? शिववर पूर्ण विश्वास आहे मी तुम्हाला. पण तो आता हे जे काही करतोय ना, म्हणजे निशा बहिणी समोर त्या राधिका सोबत फिरण्याचं नाटक वगैरे, ते त्याचा काही उपयोग होणार नाहीये. अगं असं कसं म्हणतो? अगं नीलिमा, जतीन बहिणीचा कॉल आहे. हो माहितीये, रिसीव कर ना. अगं बघ, कट झाला. आता तू रिसीव्ह केला नाहीस म्हणून ते माला करतील. अबं पुन्हा आला बघ, घे बघू. पण हे एक ना एक दिवस घडणारच होत. आता मला कळलं, तुम्ही 2 दिवस झाले काय सांगत होता ते. बनू हे संकेत असतात आणि हे ठरवून येत नसतात.
भाईर तुमची वाट बघते आहे.